स्वाध्याय इयत्ता 8वी विषय विज्ञान पाठ 5वा अणूचे अंतरंग। प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा। अ. थॉम्सन व रुदरफोर्ड यांच्या अणुप्रारूपात कोणता फरक आहे? थॉम्सनचे अणुप्रारूप। थॉम्सनने सुचविलेल्या अणुप्रारूपानुसार अणूच्या अंतरंगात धन व ऋण प्रभारित कण सर्वत्र पसरलेले असतात। ज्याप्रमाणे प्लम पुडिंगमध्ये सुकलेल्या फळाचे तुकडे असतात, त्याचप्रमाणे यात धन आणि ऋण प्रभारित कण सर्वत्र पसरलेले असतात। त्यांचे प्रमाण समान असते, त्यामुळे अणू विद्युतदृष्ट्या उदासीन आहे। रुदरफोर्डचे अणुप्रारूप। रुदरफोर्डने धन आणि ऋण प्रभारित कणांचे अस्तित्व मान्य केले, पण त्यांची रचना मात्र थोडी वेगळी सुचविली आहे। अणू मुख्यतः पोकळ असतो। त्याच्या मध्यभागी अणूचे वस्तुमान एकवटले असते, त्याला केंद्रक म्हणतात। अणुकेंद्रक धनप्रभारित असते। अणुकेंद्रकाभोवताल ऋणप्रभारित कण परिभ्रमण करीत असतात। धन आणि ऋण कणांची संख्या सारखी असते, त्यामुळे अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो। आ. मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे काय? संयुजा इलेक्ट्रॉन संख्या व संयुजा यांच्यातील संबंध काय ते लिहा। अणू आपल्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉन वापरून रासायनिक बंध तयार करतो। मूलद्रव्याची संयुजा म्हणजे त्याच्या एका अणूने तयार केलेल्या रासायनिक बंधांची संख्या। उदाहरणार्थ 1. Na म्हणजे सोडियमचे अणुसंरूपण 281 आहे। ह्याचा अणू त्याच्या बाह्यतम कवचातील एक इलेक्ट्रॉन वापरून एक रासायनिक बंध तयार करतो, म्हणून त्याची संयुजा 1 आहे। उदाहरणार्थ 2. क्लोरीन 287। क्लोरीन ह्या मूलद्रव्याचा अणू त्याच्या बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनचा वापर करून एकच रासायनिक बंध तयार करतो, कारण त्यामुळे त्याची अष्टक स्थिती पूर्ण होते। अर्थात क्लोरीनची संयुजा 1 आहे व अष्टक स्थिती पूर्ण करण्यास 1 इलेक्ट्रॉन कमी पडतो। संयुजा व संयुजा इलेक्ट्रॉन यातील संबंध। संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या 4 किंवा 4 पेक्षा कमी असल्यास संयुजा बरोबर संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या। संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या 4 पेक्षा जास्त असल्यास संयुजा बरोबर 8 वजा संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या। ई. अणुवस्तुमानांक म्हणजे काय? कार्बनचा अणुअंक 6 तर अणुवस्तुमानांक 12 आहे। हे कसे ते स्पष्ट करा। अणुवस्तुमानांक मूलद्रव्याच्या अणूतील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांची एकत्रित संख्या म्हणजे अणुवस्तुमानांक होय। अणुअंक मूलद्रव्याच्या अणूतील प्रोटॉनची संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याचा अणुअंक होय। उदाहरणार्थ कार्बनमधील
अणुअंक: इलेक्ट्रॉन बरोबर 6, प्रोटॉन बरोबर 6, न्यूट्रॉन बरोबर 6. अणुअंक बरोबर प्रोटॉनची संख्या बरोबर 6. अणुवस्तुमानांक बरोबर प्रोटॉन अधिक न्यूट्रॉनची संख्या बरोबर 6 अधिक 6 बरोबर 12. ई अवअणुकण म्हणजे काय? विद्युत प्रभार, वस्तुमान व स्थान ह्या संदर्भात 3 अवअणुकणांची थोडक्यात माहिती लिहा. अणूंना अंतर्गत संरचना असते. त्यात अनेक प्रकारचे लहान लहान कण असतात. त्यांना अवअणुकण म्हणतात. इलेक्ट्रॉन, प्रोटॉन व न्यूट्रॉन हे 3 महत्त्वाचे अवअणुकण आहेत. इलेक्ट्रॉन हे ऋणप्रभारित अवअणुकण केंद्रकाभोवती परिभ्रमण करीत असतात. त्यांच्यावरील प्रभार ऋण 1 इलेक्ट्रॉन एवढा असतो. त्यांचे वस्तुमान प्रोटॉनच्या वस्तुमानाच्या 1/1800 पट असते. प्रोटॉन हे धनप्रभारित कण अणूच्या केंद्रकात असतात. त्यांच्यावरील प्रभार धन 1 इलेक्ट्रॉन एवढा असतो. त्यांचे वस्तुमान सुमारे 1 डाल्टन असते. न्यूट्रॉन हे प्रभार नसलेले अवअणुकण अणुकेंद्रकात असतात. त्यांच्यावरील प्रभार 0 असतो. त्यांचे वस्तुमान सुमारे 1 डाल्टन असते. प्रश्न दुसरा. शास्त्रीय कारणे लिहा. अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. मुख्य अवअणुकण 3 प्रकारचे असतात. इलेक्ट्रॉन, प्रोटॉन व न्यूट्रॉन. यापैकी इलेक्ट्रॉनचे वस्तुमान नगण्य असून प्रोटॉन व न्यूट्रॉनला मात्र वस्तुमान सुमारे 1 डाल्टन आहे. हे दोन्ही वस्तुमान असणारे कण अणुकेंद्रकात असतात. त्यामुळे अणूचे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. कारण प्रभाव असणारे अवअणुकण 2 असतात. ते प्रोटॉन व इलेक्ट्रॉन आहे. प्रोटॉनवर धनप्रभार व इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो. त्यांची संख्या समान असते. त्यामुळे एकूण धन व ऋणप्रभार समान झाल्यामुळे अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. ई अणुवस्तुमानांक पूर्णांकात असते. कारण प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला अणुवस्तुमानांक म्हणतात. ही कणांच्या संख्यांची बेरीज असल्यामुळे पूर्णांकातच असते. म्हणून अणुवस्तुमानांक पूर्णांकात असते. ई परिभ्रमण करणारे प्रभारित इलेक्ट्रॉन असूनही सामान्यपणे अणूंना स्थायी भाव असतो. कारण इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असून ते केंद्रकाभोवती भ्रमण करीत असतात. त्यामुळे त्यांची ऊर्जा कमी कमी होत जाऊन इलेक्ट्रॉन केंद्रकावर कोसळतील व अणू अस्थायी होईल, असे भौतिकशास्त्रातील नियम सांगतो. पण तसे होत नाही. याचे कारण रुदरफोर्डच्या अणुप्रारूपातील ही त्रुटी नील्स बोर यांनी मांडलेल्या अणुप्रारूपाने दूर झाली. बोरच्या अणुप्रारूपातील मूलतत्वे खालीलप्रमाणे आहेत. 1. इलेक्ट्रॉन
केंद्रकाभोवती व केंद्रकापासून विशिष्ट अंतरावर असणाऱ्या समकेंद्री वर्तुळाकार कक्षांमध्ये फिरत असतात. 2 एकाच कक्षेत फिरताना त्याची ऊर्जा स्थिर असते. 3 इलेक्ट्रॉन एका कक्षेतून दुसऱ्या कक्षेत उडी मारतात. आतील कक्षेत उडी मारताना ऊर्जा उत्सर्जित करतात, तर बाहेरील कक्षेत उडी मारताना ऊर्जा शोषण करतात. त्यामुळे अणुप्रारूपाला स्थायी भाव प्राप्त होतो. प्रश्न 3 व्याख्या लिहा. अणू रासायनिक संयोगात भाग घेणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे अणू होय. समस्थानिके मूलद्रव्यामध्ये अणुअंक समान पण अणुवस्तुमानांक मात्र भिन्न असे अणू असतात. एकाच मूलद्रव्याच्या अशा भिन्न अणुवस्तुमानांक असलेल्या अणूंना समस्थानिके म्हणतात. अणुअंक मूलद्रव्याच्या अणूतील प्रोटॉनची संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याचा अणुअंक होय. अणुवस्तुमानांक मूलद्रव्याच्या अणूतील प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या एकत्रित बेरजेला त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक म्हणतात. अणुभट्टीतील मंदक अणुभट्टीत न्यूट्रॉनचा मारा करून शृंखला अभिक्रिया घडून आणतात. ही अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी न्यूट्रॉनचा वेग कमी जास्त करावा लागतो व त्यासाठी ग्राफाइट किंवा जड पाने वापरतात. त्यांना अणुभट्टीतील मंदक असे म्हणतात. प्रश्न 4 सुबक व नामनिर्देशित आकृती काढा. रुदरफोर्डचा विकिरण प्रयोग. थॉम्सनचे अणुप्रारूप. मॅग्नेशियमच्या अणुअंक 12 इलेक्ट्रॉन संरूपणाचे रेखाटन. एर्गॉनच्या अणुअंक 18 इलेक्ट्रॉन संरूपणाचे रेखाटन. प्रश्न 5 रिकाम्या जागा भरा. इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे अणूमध्ये असणारे अवअणू कण आहेत. इलेक्ट्रॉनवर ऋण प्रभार असतो. अणुकेंद्रकापासून सर्वात जवळचे इलेक्ट्रॉनिक कवच के हे आहे. मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन संरूपण 2, 8,
2 आहे. यावरून असे समजते की मॅग्नेशियमचे संयोजक कवच M हे आहे. OH2O ह्या रेणुसूत्रानुसार हायड्रोजनची संयुजा 1 आहे. त्यामुळे Fe2O3 ह्या सूत्रानुसार Fe ची संयुजा 3 ठरते. प्रश्न 6वा, जोड्या जुळवा. अ गट ब गट. अ गटामध्ये अ प्रोटॉन, आ इलेक्ट्रॉन, ई न्यूट्रॉन. ब गटामध्ये 1 ऋणप्रभारित, 2 उदासीन, 3 धनप्रभारित. प्रोटॉन धनप्रभारित, इलेक्ट्रॉन ऋणप्रभारित, न्यूट्रॉन उदासीन. प्रश्न 7वा, दिलेल्या माहितीवरून शोधून काढा. माहिती शोधा. माहिती Na 2311. शोधा न्यूट्रॉन संख्या. माहिती C1406. शोधा अणुवस्तुमानांक. माहिती Cl3717. शोधा प्रोटॉन संख्या. विचारलेली माहिती दिलेल्या माहितीवरून शोधून काढू. एक ए म्हणजेच अणुवस्तुमानांक बरोबर 23 आणि झेड म्हणजेच अणुअंक बरोबर 11. न्यूट्रॉनची संख्या बरोबर ए वजा झेड बरोबर 23 वजा 11 बरोबर 12. म्हणजेच सोडियम मधील न्यूट्रॉनची संख्या बरोबर 12. दोन अणुवस्तुमानांक म्हणजेच ए बरोबर 14. तीन प्रोटॉन संख्या झेड बरोबर 17. तुमच्या लाईक आणि कमेंट्स मला आणखी व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे लाईक आणि कमेंट्स करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत